ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही, तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. आपल्या रोजच्या जीवनामध्ये प्रवास करायला आपल्याला नेहमी आवडते आणि जर ते रेल्वेने असेल तर उत्तमच. यावरच आपली आज कथा आहे. झपाटलेली ट्रेन, एक भयकथा. पण मित्रांनो, त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपला सपोर्ट हा नक्की दाखवा. पण असे कसे काय झाले? अगदी काल रात्रीपर्यंत तो माझ्याशी बोलत होता. कपाळावरचा घाम पुसत अमोल हा समोरच्या व्यक्तीला फोनवर काहीतरी बोलत होता. अमोलने फोन ठेवला आणि त्यांनी नेहाला सांगितले की नेहा ऐक ना, रवी गेला. काल रात्रीच त्याच्या हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. हे ऐकताच नेहा देखील चिंतेत पडली. असे कसे झाले? अगदी परवापर्यंत आपण त्यांना भेटले होते. नेहाही बोलली. रवीच्या जाण्याने अमोलला फार मोठा धक्का बसला होता आणि हे सर्व गोष्टी त्यांचा 12 वर्षाचा मुलगा राहुल ऐकत होता. काही दिवसांनी नेहाने अमोलला दवाखान्यात नेले आणि डॉक्टरांनी सांगितले की तुम्हाला या गोष्टीचा झटका बसला आहे, म्हणूनच तुम्ही कुठेतरी काही दिवस फिरायला जावा, जेणेकरून तुमचे मन हलके होईल. डॉक्टरला थँक्स बोलून हे दोघं दवाखान्याच्या बाहेर आले. अगदी काही पावलं पुढे गेले असतील आणि अमोलची नजर ही नकळतच मागे गेली आणि अमोलने जे पाहिलं ते फार धक्कादायक होते. कारण की दवाखान्याचे दोन्ही दरवाजे हे बंद होते. अगं नेहा, ते बघ काय, हे दरवाजे बंद कसे काय? अमोलने आश्चर्याने नेहाला हा प्रश्न विचारला. तशीच नेहा बोलली, तसे पेशंट नव्हते, डॉक्टर गेले असतील. आणि ते रात्र ते घरी आले. नेहाने तिकीट बघायला सुरू केली. त्यांनी नाशिकला जाण्याचे ठरवले, पण सर्व्हर डाऊन असल्याने त्यांनी दुसऱ्या दिवशी अगदी स्टेशनला जाऊन तिकीट काढण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी अमोल आणि नेहा हे स्टेशनला गेले. अरे यारशी, किती गर्दी आहे, बहुतेक आपल्याला पुन्हा जावे लागणार, असं बोलताच नेहा यांनी अमोलला सांगितले की चल आता घरी, काय करणार. आणि अमोलची नजर ही न कळतच ती खिडकी क्रमांक 11 वर गेली आणि अमोल बोलला, नेहा चल, लवकर पळ, लवकर पळ, नाही तर तिथेही गर्दी होईल. आणि हे दोघं धावतच त्या खिडकी क्रमांक 11 वर आले. काका, उद्या नाशिकला जाण्यासाठी कोणती ट्रेन आहे का? अमोलने प्रश्न विचारला. तसेच आतमधल्या त्या व्यक्तीकडनं उत्तर आले, हो आहे ना. आणि काही बोलायच्या आत त्यांनी अगदी 3 तिकीट हे अमोलच्या हातामध्ये दिली. अमोल आणि नेहाही खुश झाले. तसंच अमोलने विचारले, काका या तिकिटीची किती किंमत? तसंच तो आतमधला व्यक्ती बोलला, नाही, ही मोफत आहे, कारण की ही उद्या पहिल्यांदा सुटणार आहे. या दोघांना पुन्हा आनंद झाला. तसंच ह्यांनी मागे वळले आणि अमोलच्या एक गोष्ट लक्षात आली की कोणी त्यांच्याकडे बघून गालातल्या गालात हसत आहे, तर कोणी त्यांच्याकडे आश्चर्याने बघत आहे. दुसऱ्या दिवशी रात्री त्यांना जायचे होते. हळूहळू हा दिवस सरकला आणि ती रात्र आली ज्या दिवशी यांना जायचे होते. भावा, पण रात्री 2 वाजता कोणती ट्रेन असते? राहुलने अमोलला प्रश्न विचारला. पण नेहा बोलली, बाळा आता जावं तर लागेलच, तशी ही पहिली ट्रेन आहे, काहीतरी स्पेशल असेल या ट्रेनमध्ये. असं नेहाने राहुलची समजूत काढली. साधारण 1:30च्या सुमारास ते स्टेशनवर पोहोचले. भावा, मी बोललो होतो ना, ट्रेन वगैरे नाही येणार काही. तसेही आता गरम फार होऊ लागले. राहुल बोलला, अरे बाळा थांब जरा, ट्रेन 2ची आहे, अजून त्याला वेळ आहे. आणि 2 वाजलेच आणि पुन्हा राहुलने तोच प्रश्न बोलला की बाबा बोललो ना, ट्रेन नाही येणार बहुतेक एवढ्या रात्रीची. आणि त्याच वेळेला आवाज आला.
चला आली एकदाशी ट्रेन, नेहा खुश होतच बोलली. आणि राहुलही मनातल्या मनात खुश झाला. हे तिघं जनरल डब्यामध्ये बसले. पण अमोलच्या एक गोष्ट लक्षात आली की स्टेशनवर कोणी देखील नाही. आहेत ते फक्त कुत्रे. ते देखील या ट्रेनकडे बघून भोंकत आहेत. काही वेळाने ट्रेन सुरू झाली. साधारण 1 तास गेला असेल. राहुलने हे समोरच्या मुलाकडे बघून एक हास्य केले. पण समोरचा तो मुलगा राहुलकडे एकटक बघत राहिला. पण अचानक अमोल हा बोलला की नेहा एक काम कर, येऊन विंडो सीट जवळ बस. नेहा बोली का? तसा अमोल चिडत बोलला, तुला एकदा बोललो ना बस. नेहाही घाबरत येऊन तिकडे बसली. आणि अमोलने बसताच अमोलच्या अशा लक्षात आले की प्रत्येक व्यक्ती हा त्याच्याकडे एकटक बघत आहे. का ते त्यांनाच माहीत. हळूहळू अमोलची तब्येत ही खराब होऊ लागली होती. अगदी थंड वारा सुटू लागला होता. तरी देखील अमोलला घाम फुटत होता. आणि यावेळेला ट्रेनमधला प्रत्येक व्यक्ती हा अमोलकडे बघून एकटक हसू लागला. आणि अमोल जोरात ओरडला, नेहा ती चेन खेच, लवकर चेन खेच. अमोल ही चेन खेचायला जाणार, पण त्या क्षणाला त्या 10 वर्षाच्या मुलाने अमोलचे हात पकडले आणि बोलला, शांत बसा. अमोललाही धक्का बसला. अगदी 10 वर्षाचा मुलगा, पण त्याला एवढे बळ कसे काय की तो माझे हात पकडू शकतो. अमोल हे काय चाललंय? अमोल हे काय चाललंय? नेहाने 2दा प्रश्न विचारला. इकडे राहुललाही रडू कोसळले. आणि अमोल हा जोरात बोलला, मला जाऊ द्या, मला इथून सोडा. आणि मागून त्याच वेळेला आवाज आला, हो का, तू सोडलं होतंस का आम्हाला? आणि लाईट ही बंद चालू होऊ लागली. आणि काही वेळाने लाईट ही पूर्णपणे बंद झाली आणि त्या बोगीमध्ये पूर्णपणे अंधार पसरला. अमोल जोरातच बोलला, नेहा, राहुल, तुम्ही कुठे आहात? त्या क्षणी लाईट ही पुन्हा आली. अमोलने जे पाहिलं ते बघून त्याच्या मनात धडकी भरली. त्याच्या हृदयाचे ठोक्याचा आवाज हा त्याला जाणवत होता. स्पष्ट दिसत नव्हते, पण अमोलला असे दिसले की राहुलचा गळा त्या 10 ते 12 वर्षाच्या मुलांनी पकडला आहे. नेहालाही 2 महिलांनी पकडला आहे. आणि स्पष्ट दिसताच अमोलने जे बघितलं त्याला बघून अगदी आता त्याचा मृत्यू दिसत होता. कारण की त्या डब्यामधला प्रत्येक व्यक्ती हा भिजला होता आणि तो पांढरा पडला होता. अगदी आत्ता विहिरीतून जाऊन आलेत, स्नान करून आलेले आहेत असे वाटत होते. आणि किळसवाणी आवाज आला, ओळखलंस का रे आम्हाला? इकडे नेहा आणि राहुलला काही कळत नव्हते. अमोल रडतच आपले डोके खिडकीवर आपट बसला. अमोल काय चाललंय हे? बोल ना, रेहा रडतच बोलली. तसंच ट्रेन ही एका पुलाजवळ येऊन थांबली. आणि त्याच वेळेला त्या पांढऱ्या मुलाने राहुलचा गळा दाबायला चालू केले. इथे नेहा बोलली, त्याला काही करू नका. अमोल बोल ना, हे काय चाललंय? आपण कुठे अडकलो आहोत? आणि अमोल रडतच बोलला, नेहा, साधारण 3 वर्षाआधी आपण ज्या नदीवर ट्रेन उभी आहे त्या नदीचे कॉन्ट्रॅक्ट हे आम्ही घेतले होते. म्हणजेच आमच्या टीमने घेतले होते. आमच्या टीमने म्हणजेच आमच्या इंजिनिअरिंग टीमने हे ते सर्व हलकी रेती, विटा असले सगळे वस्तू वापरले. ते अगदी स्वस्त दरामध्ये होते. पूल तयार झाल्यावर साधारण 6 महिने झाले असतील. एके दिवशी पाऊस हा फार मोठ्या प्रमाणात आला आणि हीच ट्रेन म्हणजेच आनंद एक्सप्रेस
ही या पुलावरून जात होती. पाऊस एवढा मोठा होता की मोटरमॅनला समोरचे देखील काही दिसत नव्हते. म्हणूनच तो ट्रेन या पुलावरनं फार हळू नेत होता. ट्रेन ही पुलाच्या अगदी मधोमध आली आणि असं बोलताच अमोल हा जोरजोरात रडू लागला. आणि काय अमोल, नेहा बोलली. आणि त्याच क्षणी या पुलाचा एक खांब कोसळला आणि अर्धी ट्रेन ही खाली वाहून जाऊ लागली. लोकांचे ओरडणे रडणे हे चालू झाले आणि अशा वेळेला दुर्दैवाने पूर्ण ट्रेन ही खाली पाण्यामध्ये वाहून गेली. पूल हा पूर्णपणे तुटून पडला. काही लोक हे शेजारच्या गावाकडे वाहून गेले आणि अंतिम काळात त्या व्यक्तींमधलं कोणीतरी श्राप दिला, जर काय हे पूल साध्या कामाने केला असेल तर आम्ही मेल्यानंतरही पुन्हा येऊ. नंतर असे कळाले की तो व्यक्ती हा मोठा सिव्हिल इंजिनियर होता. त्यावेळेला न्यूज, पॉलिटिक्स वगैरे या सगळीकडे फार मोठ्या चर्चा झाल्या. पण आम्ही हे प्रकरण दाबले, किंबहुना आम्ही आमचे नाव हे बचावले. असं बोलताच अमोल पुन्हा रडू लागला आणि तिथून आवाज आला, तुमच्या मित्रांना देखील आम्हीच मारले. रवीला देखील आमच्या त्रासामुळे हृदयविकाराचा झटका आला. त्या पूर्णपणे पांढऱ्या पडलेल्या शरीराच्या व्यक्तीने अमोलचा गळा दाबायला चालू केले आणि असं करताच पूर्ण त्या ट्रेनमध्ये हसण्याचा आवाज हा फिरू लागला. नेहा आणि राहुल अमोलला सोडवण्याचा प्रयत्न करू लागले, पण त्यांचंही तिथे काय चालत नव्हते. जशी नेहा रडतच बोलली, सोडा त्याला, तसंच तिथून आवाज आला, याच्यामुळे आमचा जीव गेला, तर आम्ही ह्याचा जीव का सोडू? आम्ही पण ह्याचा जीव घेणार, नक्कीच घेणार. आणि अमोलचा श्वास हा आता कोंडू लागला. हळूहळू पूर्ण ट्रेनमध्ये हे पाणी शिरू लागले. काय होत आहे हे कोणालाच कळत नव्हते. राहुल हा आता जोरजोरात रडू लागला आणि नेहा बोलली, अहो सोडा त्याला, मी तुमची विनंती करते. पण कोणीही काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. हे प्रकरण हे आता फार गंभीर होत चालले होते. अमोलचा जीव कोणत्याही क्षणी जाईल असे वाटत होते. आणि नेहा बोलली की बरं ठीक आहे, मारा त्याला, नक्की मारा. हे ऐकताच जी व्यक्ती अमोलचा गळा दाबत होती ती क्षणभर थांबली आणि त्या पांढऱ्या डोळ्याने नेहाकडे बघू लागली. हो, मारा त्याला, पण मी तुम्हाला वचन देते की जर तुम्ही ह्याला सोडलं तर मी ह्याला कायद्याच्या अनुसार शिक्षा देईल, नक्कीच देईल. असं बोलताच त्या व्यक्तीने अमोलच्या गळ्यावरचा हात हळूहळू करून सोडू लागला. आणि नेहा बोलली की जे झालं ते फार चुकीचं झालं. मी हे सगळं प्रकरण हे कायद्यापुढे मांडेन, मी तुम्हा सर्वांना न्याय देईल. नेहा रडत बोलली. अमोल हा बेशुद्धीच्या अवस्थेत आला होता. किंबहुना आता पाणी हे त्यांच्या सगळ्यांच्या गळ्यापर्यंत पोचू लागले होते. कोणत्याही क्षणी हे सगळे डुबतील असं झालं होतं. आणि नेहा बोलली, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हा सर्वांना न्याय देईल. मी अमोलला देखील शिक्षा करेल कायद्यानुसार. असं ऐकताच एक मोठा सफेद उजेड हा त्या तिघांसमोर आला आणि काही वेळाने पाणी हे पूर्णपणे त्या ट्रेनमधून निघून गेले आणि ते सर्व व्यक्ती देखील. काही दिवसांनी अमोलला हे कायद्यामधून शिक्षा भेटली. एवढंच की काय, अमोलच्या बाकी सर्व मित्रांना देखील शिक्षा झाली. आणि त्या रात्री नेहाने राहुलला घेऊन ही त्याच पुलावर आली आणि नेहा आणि राहुल त्या पुलावरनं
त्या नदीकडे बघू लागले. आई, इथे का आलो आहोत आपण आता? राहुलने प्रश्न विचारला. तसंच नेहाने खाली हात दाखवले आणि त्यांना दिसले की ते सगळं भूत हे खाली होते. नेहा आणि राहुलला बघून एक चांगले हास्य काही वेळाने एक एक करत सगळे अदृश्य झाले. राहुललाही कळून चुकले की यांच्या आत्म्याला आता शांती भेटली आहे. काळा पैसा हा खऱ्या अर्थाने कधीच राहत नाही, पण कष्टाने कमावलेला पैसा हा नेहमीच आपल्याकडे राहतो. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू.